नमस्कार मित्रांनो, मी गणेश आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। व्हिडिओचं टायटल पण तुम्हाला नक्कीच कळलं असेल। आता आपण कुठल्या टॉपिकवरती बोलणार आहोत। येस, तुमचा आणि माझा जो फेवरेट टॉपिक आहे हाऊ टू मोटो व्लॉग। खूप दिवसापासून चाललं होतं की मला हाऊ टू मोटो व्लॉग यावरती व्हिडिओ बनवायचा, पण काय करण्याचं तो बनत नव्हता आणि फायनली तो दिवस आला आणि मी हा व्लॉग शूट करतोय। जे बिगिनर मोटो व्लॉगर ते मला नेहमी मेसेज करत असतात, दादा तू मोटो व्लॉग करतो त्यासाठी तू काय गोष्टी फॉलो करतो, त्यामुळे तुझा एवढा चांगला व्लॉग बनतो आणि आम्हाला पण त्या काही गोष्टी शेअर कर। आणि खूप जणांचे असे मेसेज येतात, पण मी डिटेल एवढं बोलू शकत नाही। मला आता त्यावर एक व्लॉगच बनवूया, जेणेकरून कोणी जर मला प्रश्न विचारले डायरेक्ट त्यांना हे लिंक शेअर केली की त्यांना पूर्ण ऑल एक सेकंदाचं तुम्हाला नॉलेज मिळेल आणि त्याबद्दल हा व्लॉग शूट करतोय। नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल नक्की चॅनल सबस्क्राईब करायला बसून का फ्रीमध्ये, आणि खूप वेळ लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतात तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला। केलं असेल धन्यवाद, आणि अजूनही केलं असेल करून घ्या। आणि आपण आपल्या टॉपिकवरती येऊ, हाऊ टू मोटो व्लॉग। मोटो व्लॉग करण्यासाठी काही 10 टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि स्टेप बाय स्टेप सांगू। आणि हे सांगण्याच्या आधी मला गोष्ट सांगायची होती की मी काय खूप मोठा एक्सपर्ट नाही याबद्दल, पण मी 2-3 वर्ष आले मोटो व्लॉग करतोय या लॉगिंग करतोय। माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करतोय आणि जे मला प्रॉब्लेम सुरुवातीला फेस झाला होता ते तुम्हाला होऊ नये त्यासाठी मी व्लॉग शूट करतोय। आपण आपल्या पहिल्या पॉईंटवरती येतो, म्हणजे टॉपिक खूप महत्त्वाचा आहे तुमच्या मोटो व्लॉगमध्ये। आणि खूप वेळा असं होतं की आपण मोटो व्लॉगिंगसाठी निघतो घराच्या बाहेर, पण आपल्याला काय शूट करायचं हेच माहीत नसतं। पण जेव्हा पण तुम्हाला मोटो व्लॉगिंगसाठी जायचं असेल त्याच्या 1 ते 2 दिवसाआधी तुम्ही प्रिपरेशन करा। ज्या ठिकाणी तुम्ही चाललात तिथे काय आहे, स्टेप बाय स्टेप काय आहे, किंवा फॉर एक्झाम्पल तुम्ही कुठल्या बाईकचं, जसं की ही डुक 200 आहे, ह्याचा तुम्हाला रिव्ह्यू करायचा, त्या बाईकचे फीचर्स काय आहेत, ह्याचे कलर किती येतात, किंवा टायर ट्यूबलेस आहे का नाही, किंवा मिरर चांगला आहे का नाही, किंवा काय गोष्टी चांगल्या आहेत आणि काही गोष्टी वाईट आहेत, या पूर्ण रिसर्च करा। त्यानंतरच तुम्ही मोटो व्लॉगिंगसाठी जावा। तर तुम्ही तिथे गेलात किंवा ह्या बाईकचं जर तुम्ही व्हिडिओ शूट करत असाल तुम्हाला याबद्दल काय माहितीच नाही, तुम्ही व्लॉग करू शकणार नाही, तुम्ही डिसअपॉइंटेड व्हाल आणि घरी याल आणि शेवटी तुम्ही मोटो व्लॉगिंग सोडून द्याल। सेकंड पॉईंटवरती येतो, म्हणजे स्क्रिप्टिंग करणं खूप महत्त्वाचं असतं। जर स्क्रिप्टिंग तुमची चांगली असेल तुमच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कुठेच प्रॉब्लेम येणार नाही, कारण तुम्हाला आधीच माहीत असतं की तुम्हाला करायचं आहे। फॉर एक्झाम्पल सांगतो, जसं की तुम्हाला आधीही सांगितलं, ही जी बाईक आहे ह्या बाईकबद्दल पूर्ण माहिती गोळा करा। जर तुम्हाला व्लॉग शूट करायचं असेल तुम्ही कुठून स्टार्ट करणार आहात किंवा तुम्ही काय बोलणार आहात हे आधी डिसाईड केलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही। आता जसं की मी हा व्लॉग शूट करतो, ह्याच्या आधी पण मी स्क्रिप्टिंग केलेली आहे की मला काय काय टॉपिकवरती बोलायचं आहे। ॲक्च्युली ते मीच लिहिलेलं आहे, पण माझ्या लक्षात राहू, कारण की आपण कॅमेरासमोर येतो, आपल्या टॉपिकपासून आपण भटकतो। पण स्क्रिप्टिंग केली असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त एकदा कागदात लिहिलं असं बघायचं की विषय संपला आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार आहे। या 2 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत। आपण आपल्या तिसऱ्या पॉईंटवरती येतो, म्हणजे जेव्हा पण तुम्ही राईडला निघता आपल्या व्ह्यूअरला सांगा की मी कुठे चाललोय। थोडक्यात काय आहे ना, पण सांगा, पूर्ण सांगू नका, थोडक्यात सांगा। फॉर एक्झाम्पल आज आपण आपल्या सबस्क्रायबरला भेटायला चाललोय आणि खूप दिवसांपासून आमचं चाललं होतं की आम्हाला भेटायचं आणि फायनली आज तो दिवस आला। तो पण आला नसता, आम्ही वेळात वेळ काढून भेटतो आणि लॅबमध्ये एवढे आम्ही बिझी झालोत नाही की स्वतःसाठी वेळच भेटत नाही, आणि तोच वेळ काढून आपण आपल्या बाईक्सवर चाललेलो आहे आणि बाईक ऑलमोस्ट रेडी आहे जाण्यासाठी। आणि मला वाटतं जेमते इथून जाण्यासाठी एक 10 ते 15 मिनटं लागतील। जसं की तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं, मी राईडला जाण्याचे थोडं परत सांगतो, ते सांगायला विसरू नका। आता असं होईल की टायटल पण तुम्ही लिहिलं वेगळं आणि तुमच्या व्हिडिओमध्ये वेगळं आहे, असं जर तुम्ही केलं तर लोकांना पटकन कळेल, कारण की जज करायला वेळ लागत नाही। लोक एका मिनिटात जज करतात की तुमच्या व्हिडिओमध्ये काय आहे। शेवटपर्यंत जरी तुम्ही शेवटी सांगितलं असेल तर त्याचा काय व्हॅल्यू नाही, कारण की जर तो व्ह्यूअर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणारच नाही तर त्याला काय कळणार आहे, कारण त्याला 2 मिनिटातच कळलेलं आहे की तुम्ही काहीच सांगितलं। ही गोष्ट लक्षात ठेवा। आणि खूप जे व्लॉगर मी पाहिलेत ते सरप्राईज खेळतात। थोडं पुढे गेला सांगतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण शेवटी गेल्यावर कळतं की तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये खेळणार आहे। नेक्स्ट पार्टमध्ये गेल्यावर पण ते कधी थोडंफार हिंट देत राहतात, आणि हे असं नाही झालं पाहिजे। जेव्हा तुम्ही असं करता सरप्राईज खेळता, कधी ना आपले जे व्ह्यूअर्स असतात त्यांना खूप राग पण येतो। त्याचं रिझन म्हणजे ते आपलं प्रेम करतात, आणि प्रेम करणारा माणूस जर खोटा बोलत असेल तर त्यांना खूप राग येतो। जर तुम्ही असं करत असाल तर करू नका। आणि पैसा माहिती कमवायचा सर्वांना, पण पैशापेक्षा माणसं कमवायला शिका। जेव्हा माणसं कमवायला शिकाल तर पैसे ऑटोमॅटिक तुमच्याकडे येतील। ही गोष्ट लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची आहे। यूट्यूबसाठीच नाही, लाईफमध्ये कुठेही तुम्ही आयुष्यात कुठल्याही वळणावरती गेलात ही गोष्ट लक्षात ठेवायला विसरू नका। चौथ्या पॉईंटवरती येऊ, तो म्हणजे इंट्रो। तुमच्या व्हिडिओचा इंट्रो जर 1 नंबर असेल
तर व्ह्यूअरला बघायला पण मजा येते आणि ते पुढे एन्जॉय करतात व्लॉग. तर तुम्ही सुरुवातीलाच असं कुठेतरी बसलात आणि असं दुखी आत्मासारखं जर तुम्ही असाल तर बघायला कोणाला मजा येत नाही. आता बघा सकाळचे मला वाटते 7:30 पावणे 8 वाजले असतील, पण माझी एनर्जी तुम्ही बघा पूर्ण टॉप लेवलची आणि मी तुमच्याशी व्यवस्थित बोलतोय. जर माझी एनर्जी डाऊन असेल ती मजा येणार नाही. आणि इंट्रोचे खूप प्रकार आहे. सिनेमॅटिक इंट्रो असतो, काही लोक नुसतं बोलतात नमस्कार मित्रांनो मी गणेश आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, असं काही बोलतात. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, पण ती एक्सपिरियन्स नाही येते, असं एका दिवसामध्ये येत नाही, गोष्ट लक्षात ठेवा. पण नॉर्मली जर तुमच्या नावाचा जर इंट्रो असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही स्क्रीनवरती बघा, आता हा झाला नावाचा इंट्रो. जसं की सिनेमॅटिक इंट्रो जो बोलला आपण शूट करतो तोही तुम्ही बघा. असे काही इंट्रो तुम्हाला बनवायचे आणि काही लोकांचे आवड वेगवेगळं असेल, काहींना वेगळं काही सुचत असेल. मला जे सुचतं ते मी बनवतो, तुम्हाला कदाचित वेगळं सुचत असेल तर ते तुम्ही बनवा. पण इंट्रो खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाचे इंट्रो वेगळे असतील, माझे वेगळे, सगळे प्रत्येकाचे एक्सपिरियन्स वेगळा असतो, त्याप्रमाणे ते लोक इंट्रो बनवतात. पण माझं सिम्पल आहे, इंट्रो थोडा तरी का नाही छोटासा का होईना पण नक्की बनवा. आणि डिफरंट आहे, लोकांना काही आवडतं. म्हणजे मी खूप सारे व्हिडिओ बघतो ना, म्हणजे रोजचे असतात आम्ही व्हिडिओ, जसं की तुम्ही हा व्हिडिओ बघताय, मी कोणाचे जरी व्हिडिओ बघत असणार तर काही बनवतात, म्हणजे त्याला काही आकार काही नसतं आणि डायरेक्ट बनवून टाकतात. विचार नाही करत की समोरचा तुमच्यापेक्षा शहाणा, त्यांना पटकन कळतं की हा माणूस खोटं बोलतोय. त्यामुळे मी खोटं बोलतच नाही, कारण की जे आहे ते मी बोलतो. कारण की खूप सारे असे यूट्यूबर त्यांना प्रॉब्लेम येतच आणि त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मी घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. 5वा पॉईंटबद्दल बोलूया. हे पण खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणजे जेव्हा आपण मोटो व्लॉगिंग करत असतो, आपण टॉपिक सोडून दुसऱ्या टॉपिकवरतीच जातो आणि ज्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवते ते बोलणं कमी करतो आणि दुसरंच काहीतरी टॉपिकवर जातो. असं होतं खूप वेळा. तुमच्या बाबतीत होत असेल तर असं करू नका. सिम्पल सांगतो, जेव्हा पण तुम्ही घरातून निघण्याच्या आधी तुम्ही प्रिपेअर करा. मी पण आताही घरातून येतो आणि काय गोष्टी प्रिपेअर करून आलो, जो की मला काय बोलायचं आहे, कुठे बोलायचं आहे आणि कसं बोलायचं, ही गोष्ट लक्षात ठेवा. 6व्या पॉईंटबद्दल बोलूया. खूप साऱ्या लोकांना बोलतो पण ते ऐकत नाही. सॉरी मी हसतोय, कारण की तुम्हाला आता पुढे कळेल. आता त्याचं रिझन असं आहे की जे मोटो व्लॉगिंग बनवतात, काही पार्ट जे काही गरजेचे नसतात ते तर टाकतात, जसं मी आधी सांगितलं. पण त्याच्या चक्करमध्ये लोक व्हिडिओ खूप मोठा बनवायचा प्रयत्न करतात. त्याचं रिझन सांगतो. जसं की यूट्यूब सांगतं की 10 मिनिटाच्या वरचा व्हिडिओ असेल तर त्यात ॲड जास्त येतात, म्हणजे 3-4 ते ॲड येतातच. त्या चक्करच्या नादामध्ये काही व्हिडिओमध्ये नसेल तरी जे आपले मोटो व्लॉगर आहे ते काही पार्ट पण टाकतात त्याच्यामध्ये आणि ते गरजेचे पण नसतात. व्ह्यूअर लोकांना पटकन कळतं. आणि आजची जी ऑडियन्स झाली एवढी शार्प माइंडेड झाली आहे ना, त्यांना बारीक गोष्टी कळतात, जे आपल्यालाही माहीत नसतात ते त्यांना माहीत असतात, हे तुम्हाला माहीत असतात. त्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. उगाच तुमच्या ड्युरेशनच्या नादामध्ये, म्हणजे ड्युरेशन वाढवण्याच्या नादामध्ये तुम्ही तुमची क्वालिटी डाऊन करू नका. तुम्हाला असं वाटतं की 6 मिनिटाचा व्लॉग इनफ आहे, त्यात तुम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या, तर 6 मिनिटच ठेवा. व 10 मिनिटाच्या वर जाण्याचा प्रयत्न करू नका, नाही तर तुम्हाला माहितीच आहे की काय प्रॉब्लेम होते. आणि प्लीज असं करू नका. ऑडियन्सला पटकन कळतं की याच्या व्लॉगमध्ये काय असेल, म्हणून ते काय करतात की डायरेक्ट एंडला जाऊन बघतात की यांनी काय सांगितलं. एंडला लगेच कळतं ना की यांनी काय केलं आणि काय नाही केलं. ती गोष्ट करू नका प्लीज. मला रिक्वेस्ट आहे, मी हात जोडतो की तुम्ही ही गोष्ट करू नका. आणि की नाव खराब करू नका, बस एवढंच मला बोलायचं. कारण की कुठलाही आर्टिस्ट नावासाठी काम करत असतो. पैसा घ्यावं नंतर मिळेलच. तुमचं नाव झालं तर तुम्हाला पैसा मिळेल आणि पैसा आला की माज येतो, हे लक्षात ठेवा. माणसं कमवायला शिका, पैसा ऑटोमॅटिक तुमच्याकडे. आपला 7वा पॉईंट जो आहे, जेव्हा आपण मोटो व्लॉगिंगला स्टार्ट करतो त्याच्या आधी गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा कॅमेरा इथे असतो, माउंट असतो, फॉर एक्झाम्पल तुम्हाला बसून दाखवतो. जेव्हा पण आपण मोटो व्लॉग करत असतो तर कॅमेऱ्यामध्ये 25% बाईक दिसली पाहिजे आणि त्याच्या पुढचा जो 75% व्ह्यू आहे तो रस्ता दिसला पाहिजे, जेणेकरून जे आपले व्ह्यूअर्स व्हिडिओ बघत असेल त्यांना असं वाटतं मी स्वतः बाईक चालवतो आणि मला पण त्या गोष्टी फील करायच्यात असं त्यांना वाटतं. ती गोष्ट
लक्षात ठेवा आणि खूप महत्त्वाची आहे. आता आपण आपल्या 8व्या पॉईंटवरती बोलू. जेव्हा पण तुम्ही मोटो व्लॉग करत असाल तर डिफरंट अँगलवरती शूट करा. फॉर एक्झाम्पल आता आपण असं बसून व्लॉग करतो तर बाईक दिसते, इथे कॅमेरा माउंट करा, तुम्हाला मी दिसेल. फॉर एक्झाम्पल मी सिनेमॅटिक शॉट बोलत असतो तर तुम्हाला त्याची एक झलक तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. असे काही शॉट तुमच्या व्लॉगमध्ये टाका, तुमचा व्लॉग एक नंबर पडेल, मक्खन सारखा, आणि बघणाऱ्याला पण खूप आवडेल. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आता आपण आपल्या 9व्या पॉईंटबद्दल बोलूया. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की तुमचा इंट्रो चांगला असेल तर बघायला खूप मजा येते. जसं तुमचा सुरुवात चांगली होती, तुमचा शेवट पण तसा चांगला करायचा आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओ दिसत असेल, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा. कारण दिलेलं आणि घेतलेलं नॉलेज कधीच वाया जात नाही, लक्षात असू द्या. आणि हा सनसेट एन्जॉय करतो. आणि व्हिडिओमध्ये एवढंच आहे. पुन्हा भेटू अशाच काय व्हिडिओ. तोपर्यंत निवांत कुठेतरी. बाय बाय. चला पुन्हा भेटू. तर अशा काही प्रकारे तुम्ही व्लॉगचा एंड करा. आणि हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या 9 गोष्टी मी सांगितल्यात खूप खूप महत्त्वाच्या आहे. आपण आपल्या 10व्या पॉईंटबद्दल बोलूया आणि हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आता तुम्ही जेवढं पण ऐकलं त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे. कारण की ह्या बेसिसवरती ह्या गोष्टी घडणार ज्या मी तुम्हाला 1 2 3 4 सांगितलेल्या आहेत. जे तुम्ही घरातून ठरवून येतात ते कधीच होणार नाही, लक्षात ठेवा. एक तर चांगलं तर होईल, नाही तर वाईट तरी होईल. सर्व गोष्टी तुम्हाला शांत ठेवून करायच्या. जर असं काही तुमच्यासोबत घडलं, डोकं शांत ठेवा. आणि ज्या मी गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या एका दिवसात येणार नाही, पण एक दिवस नक्की येणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. तसं तुमचा हळूहळू अनुभव वाढेल. जसं की तुम्ही 1 2 3 4 व्लॉग शूट कराल किंवा जास्त कराल तर हळूहळू तुम्हाला कळेल की व्लॉग कसा एडिट करायचा आहे, किंवा त्याचे सिनेमॅटिक शॉट काय असले पाहिजेत, किंवा कुठं जाऊन काय बोलायचं आणि कसं बोलायचं. एका दिवसात नाही ना, हळूहळू तुम्ही प्रयत्न करा, घरातून निघा. आता तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघता, नक्कीच तुम्ही बिगिनर असाल किंवा तुम्ही व्लॉगिंग स्टार्ट केलेलं असेल, तुम्हाला टिप्स हव्या असतील तर लक्षात ठेवा, घरात बसून विचार करू नका, घराच्या बाहेर निघलं पाहिजे. नक्कीच तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्र परिवारमध्ये शेअर करायला विसरू नका. कारण दिलेलं आणि घेतलेलं नॉलेज कधी वाया जात नाही, लक्षात असू द्या. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघताय आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये. कारण खूप वेळ लागते व्हिडिओ बनवायला, पण काही सेकंड लागतात तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद, आणि अजूनही केलं नसेल करून घ्या. आणि जसं की मी लास्ट ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं आपण गिव्हवे करतोय. तर तुम्हाला गिव्हवेमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर चेकआउट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण मी डिटेल लिहिलेलं आहे. चेकआउट करा आणि गिव्हवेमध्ये पार्टिसिपेट करा. आणि बस एवढंच होतं व्हिडिओमध्ये. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओमध्ये एवढंच आहे. पुन्हा भेटू अशाच काय प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊन. तोपर्यंत बाय बाय, निवांत. सलाम.